गावाच्या बाहेर एक जुनं आणि मोडकळीस आलेलं घर होतं, ज्याला लोक भूतांचे घर म्हणायचे. अनेक वर्षे त्या घरात कोणीही गेले नव्हते, कारण जो कोणी तिथे जायचा तो विचित्र घटनांचा अनुभव घ्यायचा. एक दिवस गावातील नीरजची 10 वर्षांची मुलगी रिया अचानक गायब झाली. संपूर्ण गावाने तिला शोधण्याचा प्रयत्न केला. शोध घेतल्यावर कळले की रियाला शेवटचं त्या भयान घराजवळ पाहिले गेले होते. नीरजने त्याच्या मित्रांपैकी अर्जुन आणि विक्रम यांच्यासोबत त्या घरात जाण्याचा निर्णय घेतला. तिघांनी हिम्मत करून रात्रीच्या काळोखात त्या घरात प्रवेश केला. त्या घराच्या आतलं वातावरण फार विचित्र होतं. सगळीकडे धूळ आणि कोळ्यांचे जाळे जमले होते. भिंतीवर विचित्र खुणा कोरलेल्या होत्या, जणू काही गडद रहस्य त्यामध्ये दडलेली होती. थंड वारे वाहत होते आणि एक विचित्र शांतता होती, ज्यामुळे वातावरण अधिक भेसूर वाटत होते. त्याचवेळी नीरजच्या नजरेला एका कोपऱ्यात ठेवलेली एक जुनी बाहुली दिसली. त्या बाहुलीचे केस विस्कटलेले होते आणि तिच्या काळ्या आणि रिकाम्या डोळ्यांनी असे वाटत होते की ती कोणाकडे तरी रोखून पाहत आहे. नीरजने ती बाहुली उचलल्याबरोबर अचानक खोलीचं वातावरण बदललं. थंड वारे जोरात वाहू लागले आणि दारं आपोआप बंद झाली. त्याचवेळी रियाचा हसण्याचा आवाज ऐकू आला. ते हसू निरागस होतं, पण त्यामध्ये एक विचित्र भीती दडली होती. तिघांनी त्या आवाजाचा पाठलाग केला आणि पाहिलं की रिया एका कोपऱ्यात उभी होती, पण ती रिया वाटत नव्हती. तिच्या डोळ्यांमध्ये फक्त पांढरेपणा होता आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. रिया हळूहळू आवाजात म्हणाली, "बाबा, आता मी या घराची आहे. ही बाहुली माझी सर्वात चांगली मैत्रीण आहे बाबा." विक्रम घाबरत म्हणाला, "इथून निघा, ही मुलगी आता रिया राहिलेली नाहीये." घराच्या एका खोलीत त्यांना एक जुनी डायरी सापडली. ती वाचल्यावर कळले की ही बाहुली काव्या नावाच्या एका मुलीची होती. काव्याचा मृत्यू या घरात रहस्यमय परिस्थितीत झाला होता. तिची आत्मा या बाहुलीत वास करत होती. ही बाहुली आता शापित होती आणि जो कोणी या घरात येत असेल त्याला ती आपल्या वशात करून टाकत होती. नीरजने ठरवलं की बाहुली नष्ट करणं हाच उपाय आहे. त्याने बाहुलीला घराबाहेर नेऊन जाळण्याचा प्रयत्न केला. जशी बाहुली पेटली तशी रिया जोरजोरात ओरडू लागली, "नाही, जाळू नका, ती माझी मैत्रीण आहे." बाहुलीतून विचित्र आवाज यायला लागले, जणू काही अनेक मुलांचे ओरडणे त्यातून बाहेर पडत होते. अखेर बाहुली जळून खाक झाली आणि त्याच क्षणी रिया बेशुद्ध होऊन खाली कोसळली. रिया शुद्धीवर आली आणि ती पुन्हा सामान्य वाटू लागली. पण ते घर सोडून जाताना दाराजवळ एक सावली दिसली. ती एक लहान मुलीची सावली होती. तिचा आवाज ऐकू आला, "तुम्ही माझी बाहुली माझ्याकडून हिरावून घेतली, पण मी अजूनही इथेच आहे." गावकऱ्यांनी ते घर कायमचं बंद करून टाकलं, पण लोक म्हणतात की आजही रात्री तिथून मुलांच्या हसण्याचा आणि बाहुलीचा आवाज येतो. तर मित्रांनो, ही गोष्ट होती भूतांचे घर आणि त्यातील बाहुलीची. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या स्टोरीमध्ये. धन्यवाद.